नमस्कार, मी अविनाश चाटे, उद्योजक, मोटिवेशनल स्पीकर आणि कॉर्पोरेट ट्रेनर. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आयुष्यात विजयी होण्याचे रहस्य सांगण्यासाठी विजयाचा अश्वमेध ही व्हिडिओ सिरीज, ही मराठी व्हिडिओ सिरीज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं टाइम मॅनेजमेंट या विषयावरती. त्याच व्हिडिओचा हा दुसरा भाग आहे. त्याच व्हिडिओच्या बेसिसवरती हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तुम्ही व्हिडिओ आधी बघून घ्या, जेणेकरून तुम्ही मला चांगल्या पद्धतीने कनेक्ट करू शकाल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की इफेक्टिव्हनेस कसा मोजायचा. इफेक्टिव्हनेस म्हणजे मी तुम्हाला फॉर्म्युला दिला होता की सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा युजफुल टाइम मोजावा लागेल, म्हणजे तुमचा ॲक्च्युअल वेळ किती आहे तुमच्याकडे. आणि ते मोजण्यासाठी आपण डिस्कस केलं होतं की तुम्हाला टाइम वेस्टेड, किती वेळ तुमचा वाया गेलाय हे तुम्हाला आधी मोजावं लागेल. आणि तो तुम्हाला काढण्यासाठी, त्याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की तो वेळ तुम्ही रेकॉर्ड करायला सुरुवात करा. मी तुम्हाला एक 2-2 तासाचा फॉर्मॅट दिला होता ज्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ ॲक्च्युअली रेकॉर्ड करू शकतात. आणि तो टाइम रेकॉर्ड केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमचा वेळ कुठे जातोय, तुमचा टाइम कुठे वेस्ट होतोय. आणि ते कळाल्यानंतर तुम्ही तुमचा युजफुल टाइम मोजू शकतात. त्यानंतर मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला 3 प्रश्न देणार आहे. त्या 3 प्रश्नाचे उत्तरं तुम्ही शोधायचे. त्या 3 प्रश्नांवरती तुम्ही तुमचं ॲनालिसिस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या टाइम मॅनेजमेंटमध्ये हेल्पफुल राहील, तुमच्या लाईफमध्ये ते तुम्हाला पुढे घेऊन जाईल. तर आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 प्रश्न देतो ॲज पर कमिटमेंट. तर पहिला प्रश्न आहे, व्हॉट पार्ट ऑफ माय शेड्यूल ऑर टास्क नीड नॉट टू बी डन ॲट ऑल. म्हणजे असे कुठले टास्क आहेत, असा कुठला पार्ट ऑफ द शेड्यूल आहे जे तुम्ही स्वतः नाही केलं तरी चालेल, ह्याचं आपण ॲनालिसिस केलं पाहिजे, ह्याला आपण शोधलं पाहिजे. टाइम रेकॉर्ड केल्यानंतर अशा टास्क तुम्ही शोधा जे तुमच्या लाईफमध्ये काहीच व्हॅल्यू ॲड करत नाही आहेत. म्हणजे तुम्ही ते करतायत, त्याच्यामध्ये तुमचा वेळ जातोय, पण त्याचं ॲक्च्युअल रूपांतर कुठेतरी रिझल्टमध्ये होत नाही आहे, जे तुमच्या टाइम वेस्ट करत आहेत, जे सतत तुमचा टाइम कन्झ्युम करत आहेत. त्या सगळ्या टास्कला तुमच्या शेड्यूलमधून काढून फेकायचे, त्यांना डिलीट करून टाकायचे. स्टीवन कोवे ह्याला 4 टास्कमध्ये डिफरन्शिएट करतात. तर त्यातले जे 2 टास्क आहेत, नॉट अर्जंट, म्हणजे जे अर्जंट नाहीत पण तुम्ही करतायत, आणि नॉट इम्पॉर्टंट, असे टास्क तुम्ही काढून टाका लवकरात लवकर, जेणेकरून पुढचा तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करता येईल. दुसरा प्रश्न म्हणजे व्हॉट ऑर विच टास्क कॅन बी डन इक्वली वेल बाय अदर्स. बऱ्याचदा आपण बघतो, स्पेशली जर तुम्ही लीडर असाल, तुम्ही जर लीड करत असाल टीमला, तर प्रत्येक काम तुम्ही स्वतःच करायला बघतात. म्हणजे तुमच्याकडे टीम आहे, पण प्रत्येक काम तुम्ही ह्या भीतीने करायला बघतात की त्यांना जमेल का, किंवा ते चुकेल त्यांच्याकडनं, किंवा आपण बऱ्याचदा त्यांच्यावरती ट्रस्ट नसल्यामुळे पण आपण असं करतो, प्रत्येक काम आपण करायला बघतो. त्याने काय होतं, तुमचा टाइम हा व्यापला जाईल, तुमचा टाइम हा कन्झ्युम होईल, आणि तुम्ही तुमच्या रिझल्टला इफेक्टिव्हली अचीव करू शकणार नाही, कारण ते टास्कवरती तुमचा वेळ जातोय. तर तुम्ही शोधा, आयडेंटिफाय करा तुमच्या टीममध्ये की तुम्ही जे टास्क करतायत दिवसभर, ते टास्क जर दुसरे कोणी केले तुमच्या टीममध्ये, तर त्याचा काही त्याच्यावरती परिणाम होईल का नाही होईल, हे ॲनालिसिस करून ते डिवाइड करा तुमच्या टीममध्ये, आणि कमीत कमी टास्क तुम्ही ते करा जे तुमच्या रिझल्टला कॉन्ट्रीब्यूट करत नाही. तिसरा प्रश्न आहे, बिझी मॅनेजर स्पेंड अ लॉट ऑफ टाइम इन टीम इंटरॅक्शन. आपण बघतो की जे मॅनेजर असतात ते टीम इंटरॅक्शनमध्ये खूप वेळ वाया घालतात, आणि त्यांना हे कळणं, म्हणजे आपण बघतो मीटिंग्स होत असतात किंवा ऑफिसमध्ये बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटीज होत असतात की इंटरॅक्शन होतं आहे टीमसोबत, बराचसा वेळ त्याच्यामध्ये वाया जात असतो. तर हे पण तुम्ही आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. म्हणजे एक उदाहरण तुम्हाला देतो, एक मोठ्या कंपनीचं, ज्याच्यामध्ये असं कुठेतरी नोटीस लावली जाते की उदाहरणार्थ मिस्टर कुलकर्णी विल बी मीटिंग मिस्टर राव अँड मिस्टर जोशी फ्रॉम कंप्लायन्स डिपार्टमेंट डिस्कसिंग द न्यू डिरेक्टिव्ज. म्हणजे नवीन काही रूल्सवरती आम्ही चर्चा करणार आहोत. आम्ही 3 जण त्या मीटिंगमध्ये आहोत, आणि सगळ्या टीम मेंबर्सला डिस्ट्रीब्यूट केलं जातं. डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर त्यांना सांगितलं जातं की हे जर तुमच्या कामाचं आहे, तुमच्या कामाला जर हे महत्त्वाचं आहे, तुमच्या कामासाठी उपयुक्त आहे, तर तुम्ही ती मीटिंग जॉईन करू शकता, अथवा MOM जे मिनिट्स ऑफ मीटिंग जे आहे ते तुम्हाला शेअर केले जातील, आणि ह्या पद्धतीने ते शेअर त्यांना केले जातात. ह्याने काय होतं, ज्यांना खरंच गरज आहे त्या मीटिंगची तेच त्या मीटिंगला येतात, बसतात, डिस्कशन होतं, आणि अशा पद्धतीने तो वेळ वाचू शकतो. फायनली MOM त्यांना मिळून जातं, ज्याने त्यांना कळतं की ते मीटिंगमध्ये काय झालं होतं. आता 3 प्रश्न मी तुम्हाला दिले. ह्या 3 प्रश्नांचे उत्तरं तुम्ही शोधा. तुम्हाला अनवॉन्टेड ॲक्टिव्हिटीज तुमच्या समजतील, तुम्हाला कळेल की तुमचा वेळ कुठे जातोय, वेस्ट कुठे होतोय. त्यांना एलिमिनेट करा, अथवा त्यांना रिड्यूस करण्याचा प्रयत्न करा. पीटर डकर
आपल्याला काही हिंट्स देतात टाइम वेस्टर्सवरती, म्हणजे टाइम कसा वेस्ट होतो त्यावरती काही हिंट देतात. त्या हिंट्स तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ते पहिले म्हणतात की रिपीटेटेड जर क्रायसिस तुमच्या समोर येत असतील, रिपीटेटेड जर काही प्रॉब्लेम्स येत असतील, सतत तेच प्रॉब्लेम तुमच्या समोर येत आहेत, तर काय प्रॉब्लेम आहे? लॅक ऑफ सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. तर लॅक ऑफ सिस्टीममध्ये तुम्ही सुधारा, जेणेकरून तुम्हाला ते क्रायसिस परत येणार नाहीत. ते म्हणतात की जर एक्सेसिव्ह मीटिंग समोर होत असतील, एक्सेसिव्ह मीटिंग होत आहेत, तर ते इंडिकेट करतं की तुमचं काम हे डिसऑर्गनाइज पद्धतीचं आहे. मीटिंग घेणं चांगलं आहे, पण जास्तच मीटिंग घेणं सुद्धा कुठेतरी डिसऑर्गनाइज मानलं जातं. आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात एक्स्ट्राऑर्डिनरी इफेक्टिव्हनेसचे. तुम्हाला समजेल एक्स्ट्राऑर्डिनरी इफेक्टिव्हनेस काय असतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं इफेक्टिव्हनेस आपण झालो पाहिजे, इफेक्टिव्ह आपण झालो पाहिजे, आणि इफेक्टिव्हनेस तुमचा वाढवायचा असेल तर कसा वाढवायचा. त्यासाठी मी उदाहरण तुम्हाला देतो. हॅरी हॉपकिन्स जे कॉन्फिडेन्शियल ॲडवायझर होते वर्ल्ड वॉर 2 मध्ये, त्यांच्या इफेक्टिव्हनेसवरती तुम्हाला सांगतो, ते एक उदाहरण तुम्हाला सांगतो. त्या वर्ल्ड वॉरमध्ये ते इतके आजारी पडले होते की जगणं त्यांचं मुश्किल झालं होतं. प्रत्येक दिवस त्यांना जड जात होता. त्यामुळे त्यांना कामच करण्याची काय म्हणतो आपण ती एनर्जी नव्हती, ती एनर्जी संपलेली होती. त्यामुळे ते काहीच तास काम करू शकायचे. म्हणजे ते ट्राय करायचे की थोडा वेळ तरी ते त्याच्यामध्ये कामामध्ये इन्व्हेस्ट होईल. त्यामुळे त्यांनी सगळे असे कामं बंद केले की जे बिनकामी होते. त्यांनी फक्त इम्पॉर्टंट कामं करण्यास सुरुवात केली आणि फक्त इम्पॉर्टंट टास्कवरतीच लक्ष देण्याची सुरुवात त्यांनी केली. पण ह्याने त्यांचा इफेक्टिव्हनेस कमी नाही झाला मित्रांनो, उलट इफेक्टिव्हनेस त्यांचा वाढला. हो, मी बरोबर बोलतोय, त्यांचा इफेक्टिव्हनेस वाढला. आणि जे पण कामं त्यांनी केली ती सगळ्यांपेक्षा जास्त निघाली वर्ल्ड वॉरमध्ये. वर्ल्ड वॉरमध्ये जितक्या ॲडवायझर्सने काम केली, सगळ्यात जास्त हॅरी हॉपकिन्सनेच काम केली. ज्यावेळेस तुम्ही बिनकामाचे टास्क तुमच्या कामातून एलिमिनेट करतात, तुमच्या कामातून त्या प्रायोरिटीज काढून टाकतात, तर तुमचा शेड्यूल जो असतो तो फोकस बनतो, तो शेड्यूल जो असतो तो चांगला होतो आणि तुमची ग्रोथ व्हायला सुरुवात होते. तुम्हाला जर तुमचा इफेक्टिव्हनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला तुमच्या टाईमला शार्प करावं लागेल. जसं आपण पेन्सिलला शार्प करतो बरोबर, शार्पनरने त्याला आपण कुठेतरी धार देण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्ही पण त्या पद्धतीने तुमच्या टाईमला शार्प करावं लागेल. आता प्रश्न असेल की ते कसं करायचं, त्या टाईमला शार्प कसं करायचं. दिवसातला 1 क्वार्टर सुद्धा इनफ असतो आपले सगळे इम्पॉर्टंट काम करण्यासाठी. आपण काय करतो की आपण 2 क्वार्टर करण्यापेक्षा आपण बिझी असतो, ब्रेक घेतो, बिझी असतो, ब्रेक घेतो. ह्या पद्धतीने जे छोटे जे 10-10, 15-15 मिनिटाचे फ्री स्लॉट जे तुमच्या समोर असतात ते बिनकामाचे होऊन जातात. तर त्यामुळे तुम्ही ज्याही वेळेस तुमचं प्लॅनिंग करत असाल टाईम मॅनेजमेंटचं, तर तुम्हाला टाईम रेकॉर्ड केल्यानंतर पहिल्या डायग्रामच्या पद्धतीने ते जे सगळे फ्री स्लॉट आहेत, ते जे टप्पे आहेत, तुम्ही काम करताय मग एक फ्री स्लॉट आहे 15 मिनिटाचा, हे सगळे तुम्हाला एलिमिनेट करून एका दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे 3 ते 4 तासांचा किंवा जो काही तुमच्या टाईम शेड्यूलप्रमाणे आहे तो एक फ्री टाईमचा स्लॉट बुक करा. त्या फ्री टाईममध्ये तुम्ही सगळे IMP टास्क म्हणजे सगळे इम्पॉर्टंट टास्क तिथे कंप्लीट करा आणि त्यानंतर मग तुमचं जे बाकीचं बिझी शेड्यूल आहे ते कंटिन्यू होईल. पण ते तुकड्यांमध्ये फ्री टाईम तुम्हाला कधीच मदत करू शकणार नाही. यूएसचे एक प्रेसिडेंट होते आयसनहॉवर, जे यूएसचे आजपर्यंतचे सगळ्यात इफेक्टिव्ह एक्झिक्युटिव्ह मानले जातात, सगळ्यात इफेक्टिव्ह प्रोफेशनल मानले जातात हिस्ट्रीमध्ये. आजवर कुठल्याही प्रेसिडेंटने एवढे कामं केले नसतील जेवढे त्यांनी त्यांच्या 8 वर्षाच्या कार्यकाळात केले. ते एक खूप इफेक्टिव्ह टूल यूज करायचे मित्रांनो. त्यांनी ते शेअर सुद्धा केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत, ज्याला आयसनहॉवर्स मॅट्रिक्स असं म्हणलं जातं. ज्या मॅट्रिक्सच्या मदतीने ते आपले सगळे इम्पॉर्टंट शेड्यूल बनवायचे, ते सगळे आपले इम्पॉर्टंट काम करायचे आणि त्याला टॉप प्रायोरिटीवरती ठेवायचे. तर तुमच्या समोर मी आयसनहॉवर्सचं डिसिजन मॅट्रिक्स ठेवतोय, ह्यामध्ये तुम्ही बघू शकतात. तर पहिला जो क्वाड्रंट आहे तो हायली अर्जंट आहे बट नॉट इम्पॉर्टंट, म्हणजे महत्त्वाचं तर नाही आहे पण अर्जंट आहे. असे कामं तुमच्या इफेक्टिव्हनेसला किल करू शकतात, तर लक्षात घ्यायचे असे कामं तुम्हाला शोधून काढायचे. दुसरे असतात हायली इम्पॉर्टंट बट नॉट अर्जंट. नाव दीज आर प्रोएक्टिव्ह टास्क लेस ऑन इमर्जन्सी, म्हणजे एमर्जन्सी तर नाही आहे त्याची काही म्हणजे आपत्कालीन परिस्थिती नाही आहे, पण ते जर आत्ता केले तर तुम्हाला पुढचे जे प्रॉब्लेम्स असतात ते तुम्ही अवॉइड करू शकतात. तिसरे असतात हायली अर्जंट अँड हायली इम्पॉर्टंट. आता हे टास्क तर तुम्हाला मस्टच आहेत, ते तर तुम्हाला करावेच लागतात, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डिले तुम्हाला चालणार नाही. आणि चौथे असतात लो अर्जन्सी आणि लो इम्पॉर्टन्स, म्हणजे त्याची एमर्जन्सी पण नाही आहे काही, अर्जंट पण नाही आहे आणि इम्पॉर्टंट पण काही नाही आहे. अशा चौथ्या क्वाड्रंटमधल्या अशा टास्कला तुम्ही आयडेंटिफाय करायचं आहे आणि हेच 4 क्वाड्रंट जर तुम्ही आयडेंटिफाय केले, ह्या 4 क्वाड्रंटपैकी जर तुम्ही आयडेंटिफाय करू शकलात कुठले कामं कुठल्या क्वाड्रंटमध्ये येतात आणि त्यांना जर तुम्ही इलिमिनेट करू शकाल, तर मी तुम्हाला सांगतो तुमचा टाईम व्यवस्थितपणे मॅनेज होऊ शकतो. आयडेंटिफाय करण्याची गरज आहे, रियालिटी फेस करण्याची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे, ॲनालिसिस करण्याची गरज आहे. हे 4 क्वाड्रंट बघा आणि
तुमच्या टाईम मॅनेजमेंटला धार देण्याचा प्रयत्न करा, शार्पन करायचा प्रयत्न करा. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल शेअर करा आपल्या मित्रांमध्ये, आपल्या कलिग्समध्ये. आणि मराठीमधून असेच व्हिडिओ, हिंदीमधून सुद्धा असेच व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणत राहील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत आय एम सायनिंग ऑफ. थँक्यू सो मच. जय हिंद.